वाफाळता भात, त्यावर आंबट तिखट असं फोडणीचं वरण. हा बेत जर तुमच्या आवडीचा असेल तर आजचा हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी. फोडणीचं वरण, ज्याला आंबट वरणही म्हटलं जातं, जे करायला अतिशय साधं सोपं आणि चवीचं म्हणाल तर अगदी मन तृप्त करणारं. नमस्कार, कोकण कन्या चॅनलवर मी पूनम आपणा सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर ह्या साध्या सोप्या अशा फोडणीच्या वरणासाठी लागणारं साहित्य आता आपण पाहून घेऊया. कोकण कन्या चॅनल सबस्क्राईब करा आणि नवीन येणारे व्हिडिओ सर्वात आधी पाहण्यासाठी बेल प्रेस करा. फोडणीचं वरण किंवा आंबट वरण करण्यासाठी आपल्याला लागेल 1 कप तूर डाळ, अर्धा चमचा हळद, 1 छोटा टोमॅटो, थोडीशी कोथिंबीर, 2 ते 3 हिरव्या मिरच्यांचे तुकडे, मीठ, ओलं खोबरं थोडंसं, चिंच आणि 1 चमचा गूळ. आता आपण फोडणीसाठी लागणारं साहित्य पाहून घेऊया. फोडणीसाठी आपल्याला लागेल 1 मोठा चमचा तूप, अर्धा चमचा जिरं, अर्धा चमचा मोहरी, 4 ते 5 लसणीच्या पाकळ्या, पाव चमचा हिंग आणि कढीपत्त्याची पानं. एका कुकरमध्ये तूर डाळ स्वच्छ धुवून मी घेतलेली आहे. ह्या तूर डाळीत मी 2 कप पाणी घातलेलं आहे. आता ह्याच्यात आपण घालायचे हळद, हिरव्या मिरच्यांचे तुकडे, 1 छोटा टोमॅटो. आता या डाळीला कुकरमध्ये 3 ते 4 शिट्या देऊन छान अशी शिजवून घेऊया. कुकरला आपण 3 ते 4 शिट्या घेतल्या. कुकर शांत झाल्यावर मी त्याचं झाकण काढलंय. ही पहा, आपली डाळ किती मस्त शिजलेली आहे. अगदी मऊ मऊ अशी छान शिजलेली आहे. आता ही शिजलेली डाळ आपण आता कढईत काढून घ्यायची आहे. शिजलेलं वरण आपण आता ह्या कढईत काढून घेऊया. आता याच्यात थोडंसं पाणी घालते मी. तुम्हाला वरण जितकं घट्ट किंवा पातळ हवंय त्या अंदाजाने आपण असं पाणी घालून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम मी मीडियमवर करते आणि आता ह्या डाळीत आपल्याला घालायचे चिंच, गूळ, ओलं खोबरं, थोडीशी कोथिंबीर आणि चवीनुसार मीठ. हे सगळं छान असं मिक्स करून घेऊया. आता या वरणाला 4 ते 5 मिनिटं छान अशी उकळी काढून घेऊया. वरणाला मध्ये मध्ये जरा हलवत राहायचं आहे, कारण वरण खाली लागण्याची शक्यता असते. आपण 3 ते 4 मिनिटं छान अशी उकळी काढून घेऊया. ही रेसिपी पाहताना तुम्हाला जर मजा येत असेल तर ह्या व्हिडिओला लाईक नक्की करा आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रपरिवारासोबत नक्की शेअर करा. ही डाळ छान झालेली आहे. आता याच्यासाठी आपण फोडणी तयार करून घेऊया. आता आपण फोडणी करून घेऊया. त्याच्याकरता मी 1 चमचा तूप गरम करते. गॅसची फ्लेम आपली मीडियम टू लो मध्ये आहे. तूप छान गरम झालंय. आता ह्याच्यात आपण मोहरी घालूया. ही मोहरी जरा छान अशी तडतडून घ्यायची. मोहरी छान तडतडली आहे. आता ह्याच्यात आपण जिरं घालायचे. ह्याच्यात ठेचलेला लसूण, कढीपत्त्याची पानं आणि हिंग. ही आपली फोडणी छान तयार झालेली आहे. आता ह्याच्यात आपण शिजलेलं वरण घालायचंय. एका हातात ताट आणि एका हाताने वरण ओतायचं आहे. आपण हे ताट काढून घेऊया आणि हे बाकीचं वरणही याच्यात घालून घेऊया. आहा, मस्त फोडणीचा वास आलाय. आपलं फोडणीचं वरण किंवा आंबट वरण आता तयार आहे. वरून थोडीशी कोथिंबीर, थोडंसं ओलं खोबरं. आता आपण गॅस बंद करूया. आपल्यापैकी खूप जणांनी रिक्वेस्ट केली होती की ताई रोजच्या जेवणातल्या भाज्या आणि आमटीचे प्रकारही दाखवा. त्याचीच सुरुवात आज आपण या फोडणीच्या वरणाने केलेली आहे. तर या पद्धतीने तुम्ही हे फोडणीचं वरण नक्की करून पहा आणि कसं झालंय मला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.